या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत गोकुळ, गोकुळ दूध आणि दुग्ध उत्पादने। नमस्कार, हे आहे कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्ह आणि आपण पाहतायत सकाळच्या टॉप 5 बातम्या। सावंतवाडी नगर परिषदेचे मुख्याधिकारी जयंत जावडेकर यांची बदली झाली असून त्यांच्या बदलीमुळे रिक्त झालेल्या जागी ठाणे महानगरपालिकेचे सहाय्यक आयुक्त सागर साळुंखे हे रुजू होणार आहेत। प्रशासकीय राजवटीतील जयंत जावडेकर यांची कारकीर्द वादग्रस्त ठरली होती। काही निर्णयांमुळे नागरिकांशी प्रशासनाचा संघर्ष झाला होता। अखेर त्यांची बदली करण्यात आली आहे। दरम्यान नुकताच सावंतवाडी जिमखाना येथील स्विमिंग पूलमध्ये एका युवकाचा मृत्यू झाला होता। याला सीओ जावडेकर आणि प्रशासन जबाबदार असल्याचा आरोप करत मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करावा अशी मागणी सामाजिक कार्यकर्ते निशांत तोरसकर यांनी केली होती। या पार्श्वभूमीवर जावडेकर यांची बदली झाल्याने या प्रकरणाबाबत प्रशासन कोणती भूमिका घेतं याकडे शहरवासियांचं लक्ष लागून राहिलंय। देवगड येथील कुणकेश्वर समुद्रात पोहण्यासाठी गेलेला युवक बुडालाय। मित्रांसमवेत तो या ठिकाणी आला होता, परंतु अचानक लाटेच्या प्रवाहात तो पाण्यात ओढला गेल्यामुळे ही दुर्दैवी घटना घडली आहे। स्वराज सुनील पेडणेकर असं त्याचं नाव आहे। त्याचा मृतदेह सायंकाळच्या सुमारास सापडला। पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार स्वराच्या मित्रांसमवेत दुपारी मारुती मंदिराखाली कुणकेश्वर मंदिरात पोहण्यासाठी गेला होता। चौघे जण पोहत असताना स्वराच्या लाटांबरोबर पाण्यात ओढला गेला। एक लक्षात घ्या, उसनं बळ घेऊन वाघ बनता येत नाही। वाघ 2 प्रकारचे असतात, एक सर्कशीतला वाघ आणि दुसरा जंगलाचा राजा। जंगलाचा राजा व्हायचं असेल तर स्वतःचं बळ लागतं, असा टोला उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी उद्धव ठाकरे यांना लगावला। ठाकरे गटाचे बीडचे जिल्हा प्रमुख अप्पासाहेब जाधव यांची तडकाफडकी हकालपट्टी करण्यात आली आहे। उपनेत्या सुषमा अंधारे यांच्यावर हात उगारल्याची धक्कादायक बाब पुढे आली आहे। आपणच त्यांना चापट्या लगावल्याचा दावा अप्पासाहेब जाधव यांनी केला होता। हा व्हिडिओ सुद्धा व्हायरल झाला होता, मात्र याची गंभीर दखल पक्षाकडून घेण्यात आली आहे। त्यानंतर अप्पासाहेब जाधवांवर ठाकरे गटाकडून कारवाई करण्यात आली आहे। कायमच विविध कारणाने चर्चेत असलेली नृत्यांगना गौतमी पाटीलवर छोटा पुढारी घनश्याम दरोडेनं देखील टीका केली आहे। गौतमीनं महाराष्ट्राचा बिहार करू नये, नाहीतर आम्हाला मुसंडी मारावी लागेल असा इशारा घनश्याम दरोडेनं दिलाय। पंढरपूरमध्ये विठ्ठलाचं दर्शन घेतल्यानंतर घनश्याम दरोडे यानं माध्यमांशी संवाद साधला। यावेळी त्यानं गौतमीवर टीका केली। आणखीन महत्त्वाच्या घडामोडींसह भेटूया यानंतरच्या बातमीपत्रात। पाहत रहा कोकण 7 लाईव्ह, नव्या कोकणचा ग्लोबल ब्रँड। या बातमीपत्राचे प्रायोजक होते गोकुळ, गोकुळ दूध आणि दुग्ध उत्पादने। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।